या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। बांधकाम व्यावसायिक सुशांत दळवी यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात पाठवण्यात आला। त्याचे रिपोर्ट्स येण्यासाठी आणखीन 5 ते 6 दिवसांचा कालावधी लागणार, तर फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट येण्यासाठी सुद्धा काही दिवस लागणार आहेत। हे दोन्ही रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतरच सुशांत यांच्यावर नेमक्या किती गोळ्या झाडण्यात आल्यात हे स्पष्ट होणार आहे। उच्च न्यायालय सर्किट बेंच कोल्हापूर यांच्या न्यायालयात जिल्हा शल्यचिकित्सक सिंधुदुर्ग कार्यालयानं 25 डॉक्टर कार्यरत असल्याचं प्रतिज्ञापत्र सादर केलं। मात्र यातील काही डॉक्टर केवळ कागदावरच असून प्रत्यक्षात रुग्णालयात दिसतही नाहीत। ही दिशाभूल कशासाठी असा सवाल करत लेखी खुलासा द्यावा अशी मागणी उपजिल्हा रुग्णालय कृती समितीनं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर यविये यांच्याकडे केली आहे। दोडामार्ग किरोडे येथील संतोष विष्णू गवस यांच्या घरातून अज्ञात चोरट्यानं चक्क चुलीवर भात शिजत ठेवलेला 15 किलोचा तांब्याचा हंडा चोरी केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे। सावंतवाडीतील कापुसेवाडी भागात गुरुवारी पहाटेच्या सुमारास एका खासगी मांगराला भीषण आग लागली। या दुर्घटनेत रोपिन डुमिंग फर्नांडिस यांच्या मालकीच्या मांगरातील शेती साहित्य आणि इतर वस्तू जळून खाक झाल्या। त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय। बांदा येथील पोलीस तपासणी नाक्यावर पोलिसांनी गोवा बनावटीच्या विदेशी दारूची अवैध वाहतूक करणारी मोटार पकडली। यामध्ये सुमारे 4,08,000 रुपयांची दारू आणि 7 लाख रुपये किमतीची मोटार असा एकूण 11,08,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय। राज्य सरकार माझं गाव आरोग्य संपन्न गाव हे अभियान राबवणार आहे। जिल्ह्यातील 431 ग्रामपंचायतींनी आपलं गाव आरोग्य संपन्न गाव या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत यांनी केलंय। माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या पाठीशी मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते ठामपणे उभे आहेत। ठाकरे शिवसेनेचे काही पदाधिकारी कुणाकडून तरी पैसे घेऊन आंदोलन करतायत। त्यांच्या आंदोलनामुळे केसरकरांचं महत्त्व कमी होणार नाही असा पलटवार जिल्हा प्रमुख संजू परब यांनी केलाय। पुस्तक खरेदी आड कोट्यवधींची देयकं लाटत भ्रष्टाचाराचं नवीन कुरण मेडिकल कॉलेजकडे भ्रष्ट टोळीनं शोधून काढलं असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते प्रसाद गावडे यांनी केलाय। अत्यावश्यक सेवा रुग्णालय शासकीय कार्यालय बँका महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डकडे नोंदणीकृत बोटी मच्छीमार त्यांच्या संस्थांना शासकीय कंत्राटदार आणि अवजड यंत्रसामुग्रीसाठी पेट्रोल डिझेल उपलब्धतेचा निर्णय झालाय। पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचनेनुसार सिंधुदुर्गात सुट्ट्या इंधन विक्री आदेशात सुधारणा करण्यात आली आहे। कुडाळ शहराच्या मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावर वेंगुर्ले आगाराची एसटी बस अचानक बंद पडल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली। गीता हॉटेलच्या समोरच हा प्रकार घडल्यानं रस्त्याच्या दोन्ही बाजूनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या। स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेनं वेंगुर्ला पोलीस ठाणे हद्दीत रविवारी गोवा बनावटी दारूच्या वाहतुकीवर कारवाई केली। यात 20,160 रुपयांची गोवा बनावटी दारू आणि 90,000 रुपये किमतीची सुझुकी वाहन असं मिळून 1,10,160 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला। कणकवली नरडवे रोडवरील रेल्वे स्टेशन रोडवर बांदकरवाडी नजीक उभी असलेली सीएनजीवर चालणारी कार अचानक पेट घेऊन जळल्याची घटना घडली। कणकवली कनकनगर येथील रहिवासी गुरुदास मेस्त्री यांची ती कार होती। स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत महाराष्ट्र शासनामार्फत 2,500 लिटर क्षमतेची सक्शन व्हॅन नगर परिषदेस प्राप्त झाली असून याचा शुभारंभ करण्यात आला। नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्या उपस्थितीत हे लोकार्पण झालं। कसवण सुतारवाडी इथं रिक्षाचा टायर पाईपवरून गेल्याच्या कारणावरून झालेल्या वादात एकानं पती पत्नीला लाकडी दांड्यानं मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली। या प्रकरणी कणकवली पोलीस ठाण्यात गणपत जगन्नाथ मेस्त्री याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय। सावंतवाडी ओवळी इथं जमिनीच्या वादातून एका 65 वर्षीय वृद्धेची कोयत्यानं डोक्यात वार करून हत्या करण्यात आल्याची घटना घडली। सरस्वती धोंडी सावंत असं मृत महिलेचं नाव असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे। आडाळी फोंडिये ग्रुप ग्रामपंचायतीनं एआय तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं विकसित केलेल्या स्मार्ट ग्रामपंचायत ॲपचं लोकार्पण जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत यांच्या हस्ते उत्साहात पार पडलं। पकडून आणलेली माणसं ठाकरे शिवसेनेच्या आंदोलनात असून मतदारसंघातील महिला दीपक केसरकर यांच्या पाठीशी आहेत। भोंदूबाबा अशोक खरातवर कायदेशीर कारवाई सुरू आहे असं मत ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनी सांगितलंय।
तिलारी खोऱ्यात हत्तींचा उपद्रव वाढत चालल्यानं त्यांना हाकलण्यासाठी पश्चिम बंगालमधून प्रशिक्षित 15 जणांची टीम दाखल झाली आहे. मात्र यापूर्वीही अशाच एका टीमनं हाकाऱ्यांना प्रशिक्षण देऊनही परिस्थितीत सुधारणा न झाल्यानं शेतकरी चिंतेत आहे. कणकवली गडनदी पात्रातील पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी केटी बंधारात अडवलेलं पाणी हे बंधाऱ्यातून मोठ्या प्रमाणात गळती लागल्यानं वाहून गेलं. त्यामुळे भविष्यात पाणी टंचाईची शक्यता वर्तवण्यात येते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सातत्यानं 20 वर्षांहून जास्त काळ सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, पर्यावरण आणि आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावानं स्थापन झालेल्या माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुरेश प्रभू यांच्या प्रेरणेतून कार्यरत असलेल्या अटल प्रतिष्ठानच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांची फेरनिवड करण्यात आली आहे. यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये आयोजित कॉन्टेक्ट झेरा 2026 हा टेक फेस्ट मोठ्या उत्साहात पार पडला. माजी प्राचार्य HB देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कोकण मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष कवी दीपक पटेकर यांच्या बकुळीची फुले काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा केशवसूत कट्ट्यावर मोठ्या दिमाखात पार पडला. गेल्या 15 दिवसांपासून रत्नागिरी शहर आणि तालुका परिसरात व्यावसायिक गॅस सिलेंडरचा पुरवठा विस्कळीत झाल्यानं हॉटेल व्यावसायिक तीव्र संकटात सापडलेत. जाहीर सभेत व्यावसायिकांनी प्रशासनाविरुद्ध आपला संताप व्यक्त केला. आरेवारे समुद्रात 2 पर्यटक बुडालेत. बुडालेल्या दोघांपैकी एकाचा मृत्यू झाला असून एकाला स्थानिक ग्रामस्थ आणि पोलीस पाटील आदेश कदम यांनी वाचवत जिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. अनुस्पुरा घाटात सिमेंट पत्रे वाहतूक करणाऱ्या ट्रकचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. पोलीस ठाणे रायपाटण इथं चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.